मी फेरोज मनियार. आपण पाहायला सुरुवात केली आहे जनतेचे मत लाईव्ह. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. लोहा तहसील कार्यालयाच्या मीटिंग हॉलमध्ये तलाठी व मंडळ अधिकारी लोहा तहसील कार्यालयाच्या वतीने उपविभागीय अधिकारी प्रमोदय मुळे, तहसीलदार डॉक्टर आशिष कुमार बिरादार यांची बदली झाल्यामुळे निरोप देण्यात आला व नूतन तहसीलदार VM परळीकर व कंधारचे तहसीलदार सौभाग्यवती देवकुळे यांचा सत्कार करण्यात आला. कर्मचाऱ्यांनी वर्षभरातील काही आठवणी सांगितल्या. तहसीलदार डॉक्टर आशिष कुमार बिरादार यांनाही भावना अनावर झाल्या. यांचे सेवक हंकारे तर ढसाढसा रडले. उपविभागीय अधिकारी मुळे यांचा चालक शेख आसरू आवरले नाही. आपण पाहू शकता डॉक्टर आशिष कुमार बिरादार, प्रमोदय मुळे तहसीलदार, विठ्ठल परळीकर व कंधारचे तहसीलदार मॅडम